सॅमसंग 5330 मोबाईल ऑन कंडिशनमध्ये आहे. या मोबाईलचे सर्व काही चालतं, स्पीकर, चार्जिंग, माईक, सर्व सेशन ओके आहेत. पण या मोबाईलला बॅटरी ड्रेनचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे बॅटरी कितीही चार्जर करून ठेवली, बॅटरी तर लवकर उतरती आणि एकदा डाऊन झाली की परत चार्ज होत नाही, एकदम ती ड्रेन होऊन जाते. आता या मोबाईलला DCC जर चेक केला तर हाफ शॉट दाखवत आहे. हे बघा 0, जसं आम्ही लावलं की 76, 75 हाफ शॉट दाखवत आहे. आणि आता हाच मोबाईल जर आपण मल्टीमीटर चेक केला, ठीक आहे, 1 दाखवत आहे आणि प्रोब चेंज केल्यास 270 दाखवत आहे. म्हणजे मल्टीमीटरनी ओके कंडिशन दाखवत आहे आणि DC मशीननी हा हाफ शॉट दाखवत आहे. आता हा जो प्रॉब्लेम आहे, आता अशा प्रॉब्लेमसाठी सोल्युशन करण्यासाठी जरी आपण या ठिकाणी DC सप्लाय जरी कनेक्ट केली, आणि हिटिंग सेक्शन जर चेक केला तर हिटिंग सेक्शन काही सापडत नाही. जरी मोबाईल ऑन जरी केला तरी मोबाईल काय गरम होताना काही दिसत नाही. म्हणजे DC मशीननी हाफ शॉट तर दाखवत आहे, मल्टीमीटरनी ओके कंडिशन दाखवत आहे, प्लस ह्याची प्रायमरी लाईनसुद्धा हिटिंग दाखवत नाही आणि सेकंडरी लाईनसुद्धा हिटिंग सापडत नाही आहे. आता अशा कंडिशनमध्ये मोबाईल जर असेल तर आता आपल्याला ह्याचा प्रॉब्लेमचं सोल्युशन मल्टीमीटरनेच करावे लागणार आहे. जवळजवळ संपूर्ण सेक्शनमध्ये मी मल्टीमीटर चेकिंग केले, त्यावेळेस मला ह्या कॅपॅसिटरवर, हा जो कॅपॅसिटर आहे या ठिकाणी पॉवर IC आहे, या पॉवर ICच्या बाजूला जो कॅपॅसिटर आहे, या कॅपॅसिटरवरती मला डाऊट वाटत आहे. आणि हा कॅपॅसिटर जर चेक केला तर आपला हा प्लस आहे, मायनस आहे आणि प्लसच्या लाईनमध्ये हा कॅपॅसिटर आहे. हे बघा, म्हणजे ह्या लाईनमध्ये हा कॅपॅसिटर आहे आणि या कॅपॅसिटरवरती मला जरा डाऊट वाटत आहे. तर आता हा कॅपॅसिटर काढून शॉर्टिंग जात आहे का नाही ते पाहूया. जर गेली तर कॅपॅसिटर चेंज करू, आणि जर नाही गेली तर आपण सेकंड कॅपॅसिटर जरा लक्ष टाकू. चेक केल्यास हा कॅपॅसिटर ओपन सापडला होता. हा जो कॅपॅसिटर होता या ठिकाणी, या ठिकाणी जो कॅपॅसिटर होता तो हा मी काढलेला आहे. हे पहा, काढलेला आहे. आता आपण याला DC मशीनवर चेक करूया. ओके, आता यस, हे बघा, DC मशीनशी कनेक्ट केल्यास हा जो शॉर्टिंगचा प्रॉब्लेम होता हा सॉल्व झाला आहे. हे बघा, ग्राउंडला आणि प्लसला लावलं, एम्पियर 0च आहे, म्हणजे याचा शॉर्टिंग गेलेली आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व झाला आहे. पण आता या ठिकाणी आपल्याला हा जो कॅपॅसिटर आहे हा आपल्याला या ठिकाणी टाकावाच लागणार आहे. तर यासाठी आपण आता एक स्क्रॅप बोर्डमधून सेम साईजचा कॅपॅसिटर, कुठे गेला कॅपॅसिटर, टाकूया. यस, या साईजचा कॅपॅसिटर आपण या ठिकाणी टाकून पाहूया. आता या ठिकाणी कॅपॅसिटर टाकला गेला आहे. हे पहा,
हा कॅपॅसिटर टाकला गेला आहे. आता आपण शॉर्टिंग चेक करूया. तर या ठिकाणी हे पहा, शॉर्टिंग या ठिकाणी पूर्णपणे गेलेली आहे. हे बघा, पूर्णपणे शॉर्टिंग गेलेली आहे. हे पहा, पूर्णपणे शॉर्टिंग गेलेली आहे. आता आपण चालू करून पाहूया. पॉवर प्रेस 64 40 45 पॉवर रिलीज. हे पहा, मोबाईल ऑन प्रॉपर तर झाला सुद्धा आहे आणि बॅटरी ड्रेनचा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व झालेला आहे. बॅटरी बॅकअपसुद्धा जास्त देणार आणि चार्जिंग संपल्यासुद्धा चार्जिंग होणार.